सध्या तुम्हालाही खूप खोकला आणि कफ जाणवतोय का? पण असं का होतं हे तुम्हाला माहितीये का? आयुर्वेद सांगतो, जसा ऋतू बदलतो, जसं वातावरण बदलतं, तसे आपल्या शरीरातले दोषही बदलतात. आणि आपण जर त्या बदलासोबत जुळवून घेतलं नाही, तर वेगवेगळ्या आजारांची सुरुवात होते. यालाच म्हणतात ऋतुचर्या. प्रत्येक ऋतूसाठी वेगळं खाणं, वेगळं राहणं आणि वेगळ्या सवयी. आपण तेच बघणार आहोत, की कोणत्या ऋतूत कसं वागावं. आणि आता सुरू आहे वसंत ऋतू. गुढीपाडव्यापासून वसंत ऋतूची सुरुवात होते. तर बघूया वसंत ऋतूत आपण कसं वागावं, जेणेकरून आपला कफ कमी होईल, खोकला कमी होईल आणि आपल्याला विविध आजार होणार नाहीत. याबद्दलचा पूर्ण व्हिडिओ लवकरच आपल्या युट्यूब चॅनलवर येणार आहेत. सो स्टे ट्यून, फॉलो फॉर मोर आणि स्टे हायड्रेटेड. बाय बाय.